नमस्कार. आज आपण आंबोळ्या बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. आंबोळ्या बनवण्यासाठी आपण 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 लहान चमचा मेथीचे दाणे आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतली आहे. हे सर्व आपण 4 ते 5 तास पाण्यात भिजत ठेवलं होतं आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेणार आहोत. आता हे बारीक केलेलं पीठ आपण एका मोठ्या डब्यात काढून घेऊ. चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून रात्रभर पीठ आंबवत ठेवू. आंबवल्यावर पीठ वर येतं म्हणून पीठ आंबवण्यासाठी डब्बा शक्यतो मोठाच घ्या. आपण पाहू शकतो पीठ आंबून छानपैकी वर आलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण टेफ्लॉन कोटिंग असणाऱ्या तव्याला थोडं तेल लावून त्यावर पेला किंवा वाटीने अशा प्रकारे पीठ पसरून घेऊ. टेफ्लॉन कोटिंग असणारा तवा नसेल तर तुम्ही भिड्याचा तवा देखील वापरू शकता. दोन्ही बाजूनी तेल किंवा बटर लावून परतून घेऊ आणि आपली आंबोळी रेडी आहे. ही आंबोळी तुम्ही खोबऱ्याची चटणी किंवा चहामध्ये बुडवून देखील खाऊ शकता.